वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण करणार आहोत अस्सल कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि मटन सुक्का करणार आहोत। ही ऑथेंटिक आणि अतिशय टेस्टी रेसिपी होणार आहे। तर त्याच्यासाठी मी ते हे अर्धा किलो मटन आणलेलं आहे। तर ते मटन मी हळद लावून स्वच्छ धुवून घेतलंय। तर आता आपण आधी त्याचा मटणाचा स्टॉक बनवणार आहोत। तर त्या स्टॉकसाठी इथे मी हे वाटण काढणार आहे। तर त्याच्यासाठी मी आधी कोथिंबीर, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेणार आहे। आता मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय। त्याच्यात आधी कोथिंबीर, त्याच्यानंतर आलं टाकणार आहे आणि मी 4 पाकळ्या लसूण घेतलेत, मोठ्या पाकळ्या घेतल्यात लसूणच्या। आपण आता आधी याची पेस्ट करून घेऊया। आपली आता पेस्ट करून झालेली आहे। आता मी आधी स्टॉक बनवायला फोडणी करणार आहे। मटण लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे आपण आधी स्टॉक बनवण्यासाठी कुकरचा उपयोग करायचा आहे। तर त्यात मी आधी तेल टाकलंय, जवळ 2 चमचे तेल टाकलंय मी। ते तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची टाकल्यात मी हिरव्या 3, त्याच्यानंतर 1 दगडफूल, 3 लवंगा, दालचिनीचे तुकडे घेतलेत आणि तमालपत्र। आता हे थोडं परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात अर्धा कांदा टाकायचा आहे। अर्धा कांदा आपण सुक्या मटणला ठेवणार आहे। कांदा आणि गरम मसाला चांगला परतलेला आहे। त्याच्यात मी मटण टाकते आणि आपण त्याच्यात ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली ती टाकणार आहोत सगळी। आपण थोडीशी हळद टाकायची आहे। आता हे चांगलं परतून घ्यायचंय। परतल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी टाकलेलं आहे। तर मटण बुडेल एवढं आपण त्याच्यात पाणी टाकूया। त्याच्यात मी आता हे थोडंसंच मीठ टाकणार आहे आधी। आता आपण याच्या 5 ते 6 शिट्या घ्यायच्या। आपण आता ह्याच्यासाठी अजून एक कांदा खोबऱ्याचं वाटण काढणार आहोत। तर ह्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलंय। इथे मी एक चमचा तीळ घेतलेले आहेत व्हाईट, जिरं घेतलंय 1 चमचा, त्याच्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर ते अर्धच आहे, आणि 1 कांदा घेतलाय, आलं आणि लसूण। तर आपण आता गॅसवर हे असंच अख्खं भाजून घ्यायचंय। तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता। आता माझ्याकडे तशी सिस्टीम नाहीये, त्याच्यामुळे मी इथे ही जाळी ठेवले। त्या जाळीवर कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचंय। गावच्या ठिकाणी चुलीतच भाजतात, तर तुम्ही डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर सुद्धा भाजू शकता। आपण आता खोबरं चांगलं भाजून घेतलंय, कांदा सुद्धा चांगला भाजलेला आहे। आता मी ते ताटात काढून घेते आणि आपण याच फ्लेमवर जिरं आणि तीळ भाजून घेणार आहोत। इथे मी हे फोडणीचं भांडं घेतलंय छोटं, त्याच्यात आता मी आधी जिरं फ्राय करून घेते। जिरं भाजून घेतल्यानंतर आता हे तीळ फक्त गरम करून घ्यायचे, झालेले आहेत भाजून। आता हे जे कांदा आणि खोबरं आपण वाटून घेतलेलं, हे भाजून घेतलेलं कांदा खोबरं आपण हे जे भाजून घेतलेलं, आता ते
ते गरम असताना तुम्हाला हवं तर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता तव्यावर, डायरेक्ट वाटण काढू शकता. सुकं खोबरं भाजून घेतल्यावर असं त्याची चव थोडी छान येते. मिक्सरच्या भांड्यात टाकते. खोबरं गरम आहे, आपण ते कट करून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा खोबरं टाकलंय. त्याच्यानंतर आपण आता जिरं 1 चमचा घेतलेलं ते सुद्धा भाजून घेतलेलं ते टाकूया. त्याच्यानंतर 1 चमचा भाजलेले तीळ आणि लसूण आणि आलं. आता मी हे बारीक वाटून घेणार आहे. वाटण आता वाटून रेडी आहे. आपण आता फोडणीची तयारी करूया. मी इथे कढई घेतलेली आहे आणि आपण कुकरच्या 5 ते 6 शिटी घेतलेल्या आहेत. आपण आता ते उघडून घेऊया. सावकाश उघडायचं आहे. आपलं मटण ही शिजलेलं आहे. तर आता आपण आधी सुकं मटण बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी पॅन मध्ये 2 चमचे तेल टाकलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडी राई टाकायची आहे. गरम मसाला आपल्या वाटणातच आहे, त्याच्यामुळे पुन्हा फोडणीला नाही घातलं तरी चालतं. राई तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. चांगला फ्राय करून घ्या कांदा. कांदा चांगला शिजण्यासाठी त्या कांद्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो चांगला शिजतो. कांदा आता आपला चांगला लाल झालाय. आणि त्याच्यामध्ये कांद्यामध्ये हळद, हा कोल्हापुरी तिखट मसाला आहे तो घेतलाय मी. त्याच्यानंतर रेड चिली पावडर आहे, म्हणजे लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे परत त्याच्या मसाल्यांमध्ये सगळ्या. आणि हे जे मटण आहे ते आपण आता ह्याच्यात टाकायचे. आता हे चांगलं फ्राय करून घेऊया. त्याला पूर्ण कांदा आणि मसाला लागला पाहिजे. आता आपण ह्याच्यात हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर हा कोल्हापुरी मसाला तो टाकायचा आहे. आणि आपण हे जे वाटण काढलं होतं ते मी याच्यात 2 चमचे टाकते. तर आपण आता हा उकळून देऊया चांगला. आता तांबड्या रसाला उकळी येईपर्यंत आपण आता हे या मटणामध्ये हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण काढलेलं ते टाकायचं आहे. मी 2 चमचे ह्याच्यातही 2 चमचेच टाकले. त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलंय. तर मीठ टाकून थोडंसं पाणी टाकणार आहे आणि आपण आता हे थोडं वाफवून घेऊया अजून. आता मी हे ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आपण हे मंद गॅसवर शिजवायचं आहे. आणि आपण आता याच्यात थोडंसं मीठ टाकूया, कारण की ऑलरेडी मीठ होतं त्याच्यामध्ये. त्याच्यावर आता कोथिंबीर टाकून आपला आता तांबडा रस्सा तयार आहे मटणाचा. तर 5 मिनिट झालेले आहेत. पाण्याला चांगली बुडबुडे आले आहेत. आपण आता आपलं सुकं चांगलं चेक करून घेऊया. सुकं मटण छान झालंय. आपला आता कोल्हापुरी सुकं मटण आणि कोल्हापुरी तांबडा रस्सा रेडी आहे. सुकं ही छानच झालं असेल. मी मटण खात नाही, पण मी माझ्या मिस्टरांना टेस्ट करायला देते. आणि छान शिजलेलं सुद्धा आहे मटण.
तर आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आपला आता कोल्हापुरी तांबडा रस्सा रेडी आहे. कोल्हापुरी मटण तांबडा रस्सा रेडी आहे आणि आपलं सुक्का मटण सुद्धा रेडी आहे. खूप छान झालं असेल. तर तुम्हाला आता ही कोल्हापुरी तांबडा रस्सा मटणाचा आणि कोल्हापुरी सुक्का मटण याची रेसिपी तुम्हाला जर नक्की आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही प्रोसिजर आपण जी आता केली ती घरी नक्की ट्राय करा. तुम्ही आता ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.